नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलवरती, ज्या चॅनलचं नाव आहे VPC लाईव्ह इव्हेंट. आणि आज आम्ही सकाळ निघालो आहे, मी आणि भूषण. सो बलेरो घेतले आणि त्याच्या कंपनीचं काही काम आहे, कसलं सामान चेक करते काय माहिती. तर आता आम्ही चाललो आहे भिवंडी वाडा, कुडूस. तुम्ही म्हणाल आता दिवाळी झाल्यावर काय वाड्याला चालले, आणि वाड्याला फटाके भारी भेटतात ना. तर त्याची कंपनीचं काय तिकडे गोडाऊन का काय फॅक्टरीमध्ये. तर आम्ही आता तिकडे चाललो आहे, आता आम्ही निघालो आहे. तर बघू पहिले कुठेतरी नाश्ता करायला ब्रेक घेऊ आणि चला सोबतच राहा, आता बघू काय काय होते नवीन. सो आता गाडी सिग्नल सुटलेला आहे, ऑफिसचं काम आहे पण काहीतरी होणारच. तर चला सोबतच राहा, पुढे पुढे दाखवतो तुम्हाला. कळंबोली सर्कलला आलोय, तिथे डिझेलच नव्हता. आता बघू, डिझेलची शोध सुरू आहे, आता डिझेल टाकायला पुढे कुठे भेटते. तर तुम्ही कंटिन्यू माझ्या सोबतच राहा. तर इथे आता सिग्नल लागलाय, काम करते. भूषण बघा एकदम छावा बनून चाललाय, पेट्रोल पंप घ्यायचं टाकत तिथं. इथे मॅप बिप चालू आहे आपला गाडीत, पुढे आहे इथे कळंबोली टाकू शकतो आता डायरेक्ट पुढं कारगर. तर आता आपण निघालो आहे, गाडी एकदम परफॉर्मन्स भारी करते. तर तुम्हाला त्याचा रिव्ह्यू पण द्यायचा आहे मला, गाडीचा परफॉर्मन्स कशी आहे. तर चला, गाईज आम्हाला डिझेल कुठेच भेटला नाही, सो आम्ही आता डायरेक्ट घनसोलीला आलो डिझेल टाकायला. पनवेलमध्ये कुठं डिझेल नव्हतं, टाकतो इथं. चला आता पुढे डिझेल टाकून डायरेक्ट पुढेच भेटतो तुम्हाला, कारण इथे ट्रॅफिक भरपूर आहे, ब्लॉगिंग करायला जमत नाही आहे. तर चला आम्ही पोहोचलो आहे ठाण्याला. भूषणचा कोणतरी सर आहे, तो इथं थांबला आहे वाटतं, त्याच्याकडे काय पेपर द्यायचे. आणि हा तुम्ही बघू शकता ठाण्याचा तलाव. आणि हे जे तुम्हाला दिसतो ना, हे ते ॲक्च्युली माशांचा ऑक्सिजन आहे, ते माशांना ऑक्सिजन मिळावा म्हणून ते लावलेलं आहे. आणि हा ठाण्याचा तलाव आहे, आतमध्ये माझ्या मते काहीतरी मंदिर वगैरे आहे काहीतरी. तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू आहे आणि असा सगळा परिसर. काही आपली गाडी लागले, सो भूषणची वाट बघतो, भूषण गेला त्याला भेटायला. तर मस्त आहे सकाळ, भारी लोकेशन आहे. इथून पुढे जायचं आहे वाडा, इथून अजून 60 किलोमीटर आहे. तर बघू आता किती वेळ लागते, कारण रस्त्याला ट्रॅफिक एवढे ब्लॉगिंग करायला नाही जमत. गाडी चालवता भिवंडी क्रॉस केला आहे, वाडाच्या दिशेने निघालो आहे. आणि इथं नाश्ता करायला थांबलेलो मी आणि भूषण, जस्ट नाश्ता केला आहे, आता निघतो आहे पुढे जायला. तर चला सोबतच राहा. गाईज आता आलो आहे वाड्याला. सो भूषणच्या कंपनीचं जे इन्फेक्शन करायचं होतं, ते हे पोल आहेत लाईटचे. सो आता आम्ही आलो आहे इकडे. अरे ना, रुको आएंगे ना, तभी जाते अंदर. तू बैठो ना ऑफिस में, चल के चलो अश्विन, हम लोग ऑफिस में बैठते. हाँ तेरा बैग रन दो ना, चलेगा वरना. एवढी मोठी फॅक्टरी आहे गाईज, मशीनमुळे माझा आवाज कमी येईल कदाचित तुम्हाला. भरपूर मोठी फॅक्टरी आहे, पोल बांधतात लाईटचे. इथे भूषणच्या कंपनीचं इन्फेक्शन चालू आहे बघा, हे इलेक्ट्रिकच्या पोलचं इन्फेक्शन.
तुम्ही बघितलंच कसे पाईप्स आणि कशा असतात पोल इलेक्ट्रिकचे. सो हे साधं सोपं काम नसतं की गेलो दुकानात आणि आणलं विकत की तो पाईप काय क्वालिटीमध्ये बनला आहे, त्याची साईज किती, त्याची जाडी किती, त्याची हाईट किती, हे सगळं मेजर टेप केलं जातं. सो माझ्या भावाच्या कंपनीचं हे काम आहे. सो त्या फॅक्टरीवर आलो इकडे, तर त्याचं आता कंपनीचं काम चालू आहे. तुम्ही थोड्याफार क्लिप बघितल्या असतील. सो मी आलो बाहेर थोडा, म्हणजे वेअरहाऊसच्याच बाहेर आहे. हा वेअरहाऊस आहे त्यांचा, स्टॉक यार्ड आहे, इथं सगळे पोल्स बनले जातात. त्याच्या बाहेर आहे मी, मागं आपली गाडी लागलेली आहे बलेरो. सो बघूया आता किती वेळ लागते. अर्धा एक तासाचं मे बी काम आहे अजून, पण अजून एक तास लागू शकतो कदाचित. पण किलोमीटर भरपूर लांब आहे, जवळजवळ 100 किलोमीटर आलो आम्ही, म्हणजे भिवंडीपासून पण जवळजवळ 40 किलोमीटर पुढे आहेत. जायला 4 तास, यायला 4 तास. सो आता बघूया किती वेळ लागते. अजून जेवायला पण जायचं, येताना नाश्ता केला तर तुम्ही बघितलंच. डोर का बेस से ये ऊपर का लाइन से ये अपना ये ना इधर तो चल तो इसका रहेगा सर. जवळजवळ 20-30 फूट हा पत्रा आहे आणि त्याची मशीनद्वारे कटिंग केली जाते. तो जाम भारी वाटतं बघायला. त्याची पॉवर बघा काहीच किती आहे. मशीनमध्ये तो कटिंग केलेला पत्रा इथं आणला जातो आणि त्याला तो पुढे जो पत्रा दिसतो ना तुम्हाला, जो पोलासारखा तयार केला आहे, जो या मशीननी त्याला आकार दिला जातो. हा जो पॅनल आहे हा पूर्ण वरती जाऊन या पत्र्यावरती आदळला जातो जोरात आणि असा त्याला बनवला जातो पोलाला या. सो तुम्ही बघू शकता की काय काय प्रोसेस असते इथे आणि यांचं इन्फेक्शन अजून चालूच आहे. सो बघूया किती वेळ लागतो. खूप सारे वेगवेगळ्या मशीनी आहेत इथे, तर चला कंटिन्यू राहा. आता वाजलेत 3:00 जेवण वगैरे त्याच लोकांनी मागवलेलं. सो आम्ही आता जेवलो आणि आता निघतो आहे आम्ही इथनं. बघू, आमचं रात्रीचं डिनर पण करायचं आहे. आमचं प्लॅन ठरलं आहे भूषणचं आणि माझं. सो डिनर पण आम्ही करून जाणार आहोत. तर चला सोबत कंटिन्यू राहता, निघतो, गाडी काढतो आणि टेन्शन. सो गाईज, आता आम्ही जेवायला बसलो आहे. रात्रीचे 8 वाजले आणि आम्ही आता जेवायला बसलो. सो पहिले जेवून घेतो. सो गाईज, खूप दमलो आहे. आता जवळजवळ 11:00 एवढं दमलो आहे ना, जाम दमलो आहे. तर आम्ही आता इथे गोळा वगैरे घेतला आहे, शेवटचा दुकान उघडा भेटला. तर आता मजा आली ना, कसलं पाईप आलं, कसलं काय तुझ्या आयला डेंजर बाबा. ते कसलं मेजरमेंट घ्यायची कामं ही करतात आणि सांगा जरा मेजरमेंट कसं घेतात. एवढा खर्च बघतोय CCTV लावण्यासाठी, आता काय तुम्हाला सांगू कुठे ती पाईप लावायचे. बघा असतो कसा, एक CCTV कॅमेरा त्याचा वजन आहे 200 ग्रॅम असेल भार पडतो 250 ग्रॅम. तो 250 ग्रॅम कॅमेरा लावायला 250 किलो वजनाचा पोल आणि त्या पोलाची किंमत असेल कमीत कमी 40,000 रुपये. दमलो बाबा, 11:00 रात्रीचे.
सो गाइस चला टाटा बाय बाय, लय जमलोय, भेटू नेक्स्ट ब्लॉगला.